नाही चार्जिंग ही बघ 44 नाही होय तो नाही येता मला पॉवर बँक नाही व्हायच पण चार्जिंग अरे हे का लावून तो रिमोट असताना त्याची चालू राहलो की तो मध्येच उतरली सगळी. अरे तू खाळ्या त्या काही विचारलं 8:30 जातस काय तेव्हाच काही सांगतोस. अरे मी तेव्हा बघलंय ना पटकन चार्जिंग किती आहे ती इथेच वाहकत आत्याच व्हायचे. पॉवर बँक कोणता ए पोरा ए पॉवर बँक दी हा पिंटुकडे हा काय बघ ना तू जा जरा शोध जा पटकन पुढे जा. तुका जा ठेवतो नाही काय एवढ्याच मला तुम्ही घाटी चढला असता तू ती चढान पोचला असता. हॅलो पॉवर बँक होतो पॉवर बँक चार्जिंग का लावलेलो नसतो रे तो राहुल आमचा तोच वापरता पटकी तो मला असा नाही असा तेवढं गावात ना आमका आता घराडे इलोय माझो हा पण तो टाळा लावलेला हाऊस पुढे गेली टीव्हीकडे बघ टीव्हीकडे हा टीव्हीकडे असतो बघ हा ओके होय होय काय गंमत होती बघा. पिन पिन आणलं ता आणलंय ता लगेच ए बाबा मी छत्री बघ सकाळी मोडलो धडको तो आणखी मोड मग मग पिन लावून बघ किती आहे. हे पवारनी तू एवढ्यात जाऊ का येऊ तर घाटी चढ तू कशाक थांबलेलं हा जेवणा किती त्याकडली ढोपर दुखत तर काय सावगाड ती इट्टमनाची पेपर मिट्टा केल्या ना तिने. तुम्ही पुढे चला चला मी म्हणा हळू आलो हळू माझी लेट गाडी आहे. गो पुणग्या चल हो चल काय गेलं हा बघ हो चल थांब बघ. आउट लाऊड चल. नमस्कार मित्रांनो कलर्स ऑफ कोकणी आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत. हे बघा सिद्धेश पवारात बबलू चौघ्या पण इला आउट लावू कातवनात ना खास आणि पवारीन पुढे जवान घेऊन चालता. तर चला आउट लावूक म्हणजे नाचणी लावूक जातं नाही तर पुन्हा परत काय काय जणांका कळायचं नाही आउट म्हणजे काय ती. म्हणजे विकेट 2 वर्षाचे मागचे व्हिडिओ बघा जरा आमचे. तर चला आता ही मोठं डोंगर चढान जाऊचो वर मेन कसरत हयच हा. पवारीन बघा ढोपार दुखत असला तरी ती बघा जवान घेऊन चालत्या. जोर कर आणखी पाय वाजून दाखव लागला. हे बघा वाळाचा पाणी बघा नाऊच घ्यायचा असला तर हई यावा खळ वावतोय गावचा ओढा. गड बघा कसलो चढाचो आयो ढोलो आज तुमका यो ढोलो नाही ढोलायची आठवण इली. मोंटू तो आजारी आहे तरी पण घाटी चढाचा मानार घेतलेला. पवारनी लोणच्याचो वास येता तेव्हा कामदार ती माणसा होत जोरच आहे मग तुमच्याकडे फलटण जास्त काय बोलणार काय छत्री आणलंय काय करू सगळा विचारलेलं कसली गडबडीत. मी आधी भाकरी खाऊन घेतलं. चाय काय मी पितच नाही पाण्याचं घोट नाही का काय नाही कायच ना. मग डायरेक्ट आंघोळ केलंय ब्रश केलं आणि वाटेत गाडी घेऊन जेवण केलंय पटकन. आणि आर्यन काय गेलो भोपळ्याची भाजी गेली आर्यन गेलो शाळेत. बघा रिकामीच चढा खायरा नको होता तर वजा घेऊन काय चढणार.
म्हणून या गाठी येत सगळी. हो बघा डोंगर बघा केवढं हातो बघा. माणसा ही घाटी बघूनच येत नाही, पुढच्या कामाक येत नाही ती मजुरीची असली तरी. तुमची मजुरी नको म्हणून सांगतात डायरेक्ट. होय ना, ही घाटी बघल्याने की पुढच्या टायमाक कोण येत नाही. तुम्ही पण येणार नाही. येऊ मी. मला ती जवळ येईल, घ्यावा तिच्याकडचा. चल चल जरा. चल फक्त डबो वापरून झालं काय बघू. अरे आता व्हिडिओत म्हणती या पोर रिकामाचा. चल कशा आहे गेल्या टायमाला मी जेवण घेतलं ग. मुकेश बघ रे. नाही झालो लोणच्याचा वासच येता लोणच्याचो. म्हाका वाटतं लोणच्याचो डबो उघडलेलो हा. मी स्वतः घातलं लोणचा आणि पुरण घातलेला सापला. ए थांब, तो बंगलो. पोरा सोय चालय ते चपलान ते तर ह्या घाल जाऊ बघ आता पडणार. घाटी बघा किती डेंजर आहे ती बघा घाटी. खाली बघलास ते बघा एवढा खाली डोंगर चढांवर येऊचो लागतं आमका. मजुरी जरी 1000 रुपये जरी दिलं तरी गाठी येऊन स्वयं बघत ना. संध्याकाळी त्याची ढोपरा धराकच हवी. काय बाबारने हो क्या कालपासून लावतास ना? लावला नाही काल काढला काढलास? आज लावणार. पोरा जेवणाचं कुळाक्षा करते. जर या घाटीत पाय जर सट टाकलो नाकतोंड याक होईत तर होईत सगळे उपाशी. एकदा झाला तसाच. आमची आई जेवण घेऊन येली आणि पडली डोनीत. त्या डोनीच्या तर बुळबुळीत होता तर सगळा गेला व्हावा जेवण. मग काय घालणार नाही खाला. मग काय करणार, लोणच्याचं डबो गेलो. काय म्हणते होय हे बघ बाई आता हे पडणार होता. तू पडलंस तर कामाक लावशी चौघ्या का पडता. मी नाही पडत नका सवय. एका सवय नाही कस तरी येणार. तर मंडळी घाटी चढाण झालेली आहे आणि आता सरळ रस्तो चालाचो. लांब बघा किती जाऊचा लागतात आमका. आणि चप्पल फटकी घाललं तर उलटो. मग फॅशन बाद चपला आहे ना, मग त्यांचं नाही ना टोन जायत. ती बघा टाकलंय ताबर दिला भिरकावून. माका सांगता सांगता कुरकुरी कोणाक ती पवारांका नाही विचारत. मागाला पवारांका घेतलं दमले आहेत म्हणून. हा ही वया नको माका. मी आधी घाटी चढलं इत्यादी. तो माणूस पुढे नाही रे. हौशी लोक काय ना जेवणाचा काय भिजत ना खोळ घाल वाडाच वाईट भाजी कालान वाडात मेन म्हणजे. भाजी वाडाच वाईट. बघा पाऊस पण येलो. सौगे कालनात पाणी जायचं. हवया की पुढे हयत लावता. तर अशा प्रकारे मित्रांनो येऊन पोचला होता अशी आम्ही. काय तुमका सांगणार या चढण हैराण होऊ झाला. काय हो मरणाचा माणूस. मग किती माणसं हवी. ही बघ आणलं किती ती. लावा लावा मग म्हटलं बघूया तुम्ही काय करता असती. काय करता असती बघूया. मेन माणूस बोलणारी खया नाही. हा चा ही बघ आउट लावूचं काम चालू. अर्धो कोपरं लावून झालो आणि हे आत्ता सावग्यानी येतात. काय ह्यांका सांगणार घाटी एक रावली थांबा निरडबर.
काना काना लोणचा इसारली, कानातून वाप योग लागली. लोणचा इसारली मग वांगी काढ लावलास की हे बघा पाटील पण तकडे आउट लावचा काम चालू आहे. लावणारे भारी आहे तकडे इथे काही घेऊन इलाच नाही. काय अण्णा काहीतरी घेऊन यायचा बाबा. चे आम्ही कसं इलय ह्यो चार्जिंग ना होतो एका चार्जिंग पिंट्याचं फळ लाव ताई ना. हे बघा आउट अशी नाचणी लावतात टोंबियावर लावतात ही टोंबियावर. हा हे बघा टोंबो मेन चांगलो हो बाकी काय नसला तरी झाला टोंब्यावर सगळं खेळा. हे बघा असे टोंबिये मारायचे. होय होय तात आहे ठोंबो होय चांगलो. टोंबो मे ना हा खेळ टोंब्यारा सगळं. हो येतोय मी तिकडे. हा गाडग्यात जा. हा हा जा बाबा जा ए बाबा तू गडग्यातच जा. तुला नेते जरा भोपळे मोबाईल नाही आणला ना. भोपळे बिपळे लागवड केलेली आहे ना. संदीप पद्धतशीर मार टोंबिये. हा ही बघा ही अकडे आव्हान काढतात तकडे पाटील लावतात. पाण्यात मुंबईकच घालणार. ट्रेनचो एक डबो केलं बुक सांगान ठेवलेला स्टेशन मास्तराक. हा माझी माणसं माझी बाबा एक माणसं त्यांना अडवायचा नाही कोणी. तू येणारच काय सांग. हा चालत मग तू एकाच ना इलस की त्याच पाठी यायचा नाही तर तू जाताना येशील राहूशी फिरत. हा कसा पिशे उचलूक माणूस पळव्याचा ना कोणतरी. 18 तारखेक होय हो चेडू लेक झाली लाडकी लेक. लाडकी रे मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण. मग 1500 रुपये काय मिळणार काय हो पवारानू. टेन्शन नाही काय बनत नाहीत घेतलाच मग मग सांगताच नाही मिळाले. पोवायची एंट्री मारून येताच का एंट्री मारून येताच का असा करतल काय हो हा तेव्हा सांगणार नाही या. तू आता बुक दडून पण ठेवशी काहीतरी. रक्षाबंधन का पहिलो हप्तो येणार काय टेन्शन घेऊ नको तू. मोठ्यान काय त्या पवारनी बोल माका काय तर ऐका घेत नाही. अरे ही मागच्या वेळी भैमुख काढू गेली तेव्हा तशीच झाली. सुधरा म्हणजे आता ते इलेक्ट्रिकचे बसूया स्टेशन का बसवतात ते ती बसूया. पिशी खाली ठेवली की वर येऊ काही जेवणा बिवणा. अशा प्रकारे हो बघा एक कोपरं लावून झालेलो ये मेला काय फिरत. आणि बबलो तो बघा तकडे काढू आणलंच तर गेला नसता कुर्ल्यांका. अळंबी तरी बघूया चल. असतले ना गो आता टाळ घालून ठेवलेले असतले काय काय जण झाकून ठेवणारे. हा ते मत खरा काय काय जण टाळ घालून ठेवतो दुसरीशी जातो. आता आम्ही अर्ज केलो आता ह्या बसू काय का चिपलाईन टाकून घेऊ घाटिये. हा अर्ज केलेलो डायरेक्ट बसून घेऊ या इथून डायरेक्ट खाली खालसून तो डायरेक्ट परत नांगरूच आहे नांगरणी आमची बाबा 5-6 पळ पवारने यांका येणार जेव घाल ही नाही तर उद्या परत म्हणती 2 वाजता जेव घातल्याने म्हणून. आम्ही म्हणणारच नाही 2 वाजता. हा
कोणाचा माझा मी नाही गेले तसाच पळत